ब्रीडिंगच्या मेलवरती येतो सर आपण. किती महिन्याचा म्हणजे मेल झाल्यानंतर आपण ब्रीडिंगसाठी यूज करू शकतो? त्याची शारीरिक वाढ पूर्ण झाल्यानंतर आपण साधारण 1 वर्षानंतर चालू करू शकतो. अच्छा, वर्षानंतर चालू करू शकतो. कारण बरेच जण कसं आधीच लहान पिल्लं घेऊन ठेवतात ब्रीडिंगसाठी, पण तो पूर्ण वर्षभर त्याची वाढ झाल्यानंतरच तो ब्रीडिंगसाठी वापरू शकतो. आणि समजा जर आपण पाटी आहेत आपल्याकडं फार्मवरती, तर त्या पाटी किती महिन्यानंतर आपण भरवायला चालू करू शकतो? एक 11 महिने 10 ते 11 महिन्यानंतर आपण भरू शकतो. 11 महिने झाल्यानंतर चालू करू पाट मास दाखवते. मास दाखवल्यानंतर ती माझ्याला 5 महिन्यानंतर सुद्धा येते. 5 महिन्यानंतर पण मास दाखवते. पण ती पूर्ण 11 महिने झाल्यानंतरच आपण तिला भरू शकतो. ओके. किड्स मॅनेजमेंटवर आहे सर. ठीक आहे. आपल्याकडे जी क्वांटिटी आहे फिमेलची किती आहे टोटल? टोटल मोठ्या फिमेलची क्वांटिटी 25 आहे. 25 आहे. समजा ॲट अ टाइम जर 25 शेळ्या व्याल्या आणि समजा जर आपण 25चे 50 नको, पण आपण समजा 30 किंवा 45 जरी पकडले किंवा 40 जरी पकडले, तर ॲट अ टाइम 40 पिल्ला हँडल करणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही त्याच्यात. कारण जे पिल्लं होतात तोच आपला प्रॉफिट असतो. तर त्याचं मॅनेजमेंट कसं करता सर? असं कधी झालं आहे का तुमच्याकडे की ॲट अ टाईम तुम्हाला 20-30 पिल्लं आल्यात आणि 30 पिल्लाचं मॅनेजमेंट करावं लागतं? आहे ना. आमच्या वेळेस अशा वेळेस काय होतं, शेळ्या बोकड असल्यामुळे एका वेळेस लागतात, त्यावेळेस सगळ्या शेळ्या एका वेळेस भेटतात. बरोबर. त्यावेळेस आता 25 शेळ्यांमागे आम्हाला आहे ना साधारण 45 पिल्लं भेटतात. बरोबर. त्यात आपण आधी सांगू शकत नाही किंवा नरांची संख्या एवढी होईल किंवा माद्यांची संख्या एवढी होईल. त्यात आम्ही काय करतो, पिल्लं झाल्यानंतर मादे आहेत त्या सेपरेट काढायच्या, लहानमध्ये सुद्धा, आणि नर सेपरेट काढायचे. बरोबर. एक्झाम्पलसाठी विचारतो, समजा 10 पिल्लं जर आपल्या फार्मवरती झाली आहेत, ॲट अ टाइम 10 पिल्लं उन्हाळा किंवा पावसाळा असेल, पावसाळ्यासाठी तुम्हाला काय वेगळं करावं लागतं का? नाही, पावसाळ्यात फक्त काय करतो, निवारा पूर्ण पॅक करतो जेणेकरून पाऊस आत जाऊ नये. पावसामुळे काय होतं, ते सर्दी त्यांना त्रास होतो पावसाळ्यात. समजा जर पावसाळ्यात 10 पिल्लं जरी आपल्या फार्मवरती सांभाळायचे तर काय वेगळं मॅनेजमेंट करता का तुम्ही पावसाळ्यासाठी? नाही, वेगळं आम्ही काय केलं, निवाराच करताना त्या पद्धतीने केला आणि त्यांचं कंपार्टमेंट असं केलं जेणेकरून पावसाळ्यात त्यांना पाऊस लागू नये. ओके. आपल्या एका मित्राकडे 21 उस्मानाबादी होत्या, त्याची 18 पिल्लं झालेली, पण 18 पिल्लं 2-2 दिवसाच्या गॅपमध्ये होती ती. तर त्याला प्रॉब्लेम काय आला, त्यांनी जेव्हा पावसाळ्यात त्या सगळ्या शेळ्या व्यायला होत्या, पावसाळ्यात आधी थंडी जास्त, तर त्यांना वाचवण्यासाठी त्याने ते टोपल्याच्या खाली झाकले होते. सकाळी टोपलं उघडून बघितलं तर एकावर एक पिल्लू, एकावर एक पिल्लू, एकावर एक, जे सगळ्यात खाली होतं ते गेलं. ते काय झालं, ह्या गोष्टी होऊ नयेत असा अनुभव काय प्रत्येकाला येत नाही ना. बरोबर ना. तुम्ही निवाराच तसा बनवलाय, तुम्हाला प्रॉब्लेम नाही आहे, पण कसं आहे, काही ना काहीतरी वेगवेगळे अनुभव सगळ्यांना येतात. बरोबर ना. आता हा अनुभव आपल्याला माहित नव्हता, असं पण होतं करून, पण असं झालंय त्याच्या पामात. म्हणून मी विचारलं की पावसाळ्यात किंवा थंडीसाठी काय वेगळं आहे का आपल्याकडे? आहे ना. आम्ही काय करतो, थंडीसाठी आमचं जे पिल्लाचं कंपार्टमेंट आहे ते पूर्ण 4 बाजूनी पॅक आहे. त्यांना पाऊस लागत नाही आणि ज्यात थंडी पण येत नाही आत. ओके. आम्ही काय करतो, थंडीत आहे ना 200 वॅटचा बल्ब आत सोडतो, त्या कंपार्टमेंटमध्ये सोडतो 200 वॅटचा बल्ब, जेणेकरून त्यांना गार लागू नये, थंडी वाजू नये. ओके. सर, सेल्स मॅनेजमेंटवर आहे आपण. आपल्याकडे सेल्ससाठी काय पद्धत आहे? आम्ही सेल्ससाठी काय करतो, जे आमच्या आसपासच्या गावात आहेत त्या सर्वांना आमचं फार्म माहिती आहे. अच्छा. मग ते काय करतात, बा शेळ्या तुमच्या वेल्या आहेत, वेल्यानंतर आम्हाला 1 पाटी द्या, 2 माद्या द्या, असे करून ती क्वांटिटी अगोदरच आमच्याकडे येते किंवा बुक झालेली असते. आणि ती आमच्या माद्या आहेत ना पाळासाठी जातात, आणि जी बोकड आहेत ते बोकड आम्ही बाहेर बाजारात नेऊन तर त्या माद्या आपल्या आसपासचे गाववालेच घेऊन जातात. पण ते जेव्हा घेतात तर आपल्याला काय रेटने आपण त्याला सेल करतो? आम्ही त्यांना जिवंत वजन 300 रुपयांनी पर किलोने देतो. आम्ही त्यांना 300 रुपये पर किलो, पर केजीने आपण त्यांना सेल करतो. अजून एक असं मी ऐकलंय की आपल्याकडे वाटा पद्धत अजून चालू आहे प्रत्येक गावात, तर आपण पण त्याच्यावर काम करतात, तर त्याच्याबद्दल काय अनुभव आहे तुमचा? आम्ही काय करतो, आमच्या माद्या दिल्यानंतर जे नर राहतात त्यातला आम्ही जर रविवारी 1 नर कट करतो, गावात कट करतो आणि वाटा पद्धतीने गावात विकतो.
पण वाटा पद्धतीने गावात विकायचा ह्याला बराच अनुभव लागतो, बराच ओळखीची माणसं लागतात. कारण समजा एक तुमचा अनुभव शेअर करा की किती केजी पर्यंत तुम्ही नर कापला? आम्ही 24 ते 25 किलोपर्यंत नर कापतो. 24 ते 25. त्याचं मटण हो. किती पडतं? तेच ना, मटनच. अच्छा, मटण 24 ते. हा. लाईव्ह वेट त्याचं काय जास्त असतं ना? लाईव्ह वेट 35-40 पर्यंत. 35 केजी पर्यंत हा. नर तुम्ही कापता? हा, जेवण 35 किलो नराचं वजन कापल्यानंतर हां, एक 23 ते 24 किलोपर्यंत. 23 ते 24 किलो मटण पडतं. हा. पण जर वाटा पद्धत आपण विकतोय, पण कुणाची अशी रिक्वायरमेंट येत नाही का तुम्हाला का बाबा मला तो पाट नको आहे, मला फक्त चापच पाहिजेत किंवा मला फक्त मांडीत पाहिजे, असं कुणाचं रिक्वायरमेंट आली आहे का? नाही आमच्याकडे. तसं- खेडेगावात कसं आहे माहिती आहे हां, का, सर्वांनाच आम्ही काय करतो, हां. जे आपल्या शरीरातले सर्व भाग आहेत हां. ते समान करून विकतो. ओके, सगळ्यांना समान वाटा हा. येतो. म्हणजे समजा एक एक्झाम्पल 24 केजीचा आपण, म्हणजे 24 केजी मटण पडलंय तर त्याची किती वाटे करू शकतो एका किलो? आपली तर क्वांटिटी कशी आहे, हां, काय अर्धा किलो घेणार असतात, काय 1 किलो, काय 1.5 किलो घेणार असतात. हां. त्या पद्धतीने वाटा करायचं. मला माहित नाही म्हणून मी तुम्हाला- आम्ही काय करतो, समजा अर्धा किलोचे 2 आहेत हां, सेपरेट, मग आपण जे 1 किलोचा वाटा केलाय हां. त्यातून परत 2 वाटे करायचे सेपरेट, अच्छा, अच्छा. अर्धा किलोचे. अर्धा किलो. परत त्या प्रत्येक पार्ट आहे ना 2 मध्ये विभागायचा. ओके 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 ओके, असं. पण ती ऑर्डर येते त्याप्रमाणे तेवढी माहिती ना, त्याप्रमाणे आम्ही आधी यादी करतो. यादी बनवलेली असते? हा, यादी आम्ही आदल्या दिवशी बनवतो अच्छा. आणि प्रत्येकाच्या नावानुसार त्याला घरपोच देतो आम्ही. आता एवढा अनुभव आहे म्हणजे आधीच तुम्हाला कॉल येतात की कसं काय? रिक्वायरमेंट आधीच येते? हा, आधी देत ना. एक दिवस आधीच तुमच्या हो रिक्वायरमेंट हो. येते? आणि कसं आहे, आता आमच्या जवळपास गावात पूर्ण माझ झाले. हां. बहुत जर रविवार हे आपली बोकडं कापतात, हां. त्या आदल्या दिवशी आम्हाला सांगते ते आम्हाला 1 किलो मटण पाहिजे. बर. आणि त्यानुसार आम्ही काय करतो, काही वेळ 2-3 बोकडं सुद्धा कापतो आम्ही. अच्छा अच्छा, जशी ऑर्डर वाढत असेल त्या हा, हिशोबाने. त्या पद्धतीनं अशी कधी रिक्वायरमेंट झाली का की बाबा वाटप झालं आणि त्यानंतर परत काय ऑर्डर आली? होतं ना असं काही वेळेस, होतं ना. तरी असं झालंय? होतं ना. त्यासाठी काय मॅनेजमेंट नाही? नाही, त्यासाठी आपण काहीच करू शकत काहीच नाही नाही. करू. कारण आता आपला 20 किलोचा बोकडा आपण 1-2 किलोसाठी कापू शकत नाही. बरोबर. आता काय केलंय, आम्ही आता बोकडं गावात कापतोय. अजून थोड्या दिवसानंतर आम्ही बारामतीत सेल चालू करणार आहे. ओके. आपण घरीच कापायचं हां. आणि ते जागापोच करायचं गिरायकांना. अच्छा, हा, घरपोच करायचं. घरपोच. अच्छा. सेल्स मॅनेजमेंट बद्दल सांगितलं सर तुम्ही, म्हणजे आपल्या ज्या आधीच गावातले मित्र आहेत, जे काय आहेत फॅमिलीत, ती लोक बुक करतात. दुसरं तुम्ही स्वतः घरी कटिंग करून सेल करता. जे नवीन फार्म चालू करणार आहेत त्यांच्यासाठी काय हेल्प होते का सर? होते ना, ज्यांना नवीन फार्म चालू करतात ते म्हणतात आम्हाला एवढ्या क्वांटिटीत माध्ये द्या आणि 1-2 नर द्या, आम्हाला नवीन फार्म चालू करायचा आहे. त्यांना पण आम्ही ते त्यांना पण आपण ते हेल्प करतो. हां.